जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असा आणि महाराष्ट्रातील नंबर वन असे आपल्या टिकर मराठी या युट्यूब चॅनलवर. बरं, आजचा वेगळा टॉपिक आहे, फक्त टॉपिक आहे. भलेही तुम्हाला इथे डेमो लेक्चर दिसत आहे, पण तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. तर्क व अनुमान, ज्याला आपण विधान आणि निष्कर्ष आहे, तेव्हाच संपतं तेव्हाच समजतं जेव्हा तुम्हाला त्याच्या कन्सेप्ट क्लिअर होतात. ठीक आहे, त्याच्यामुळे आज माझं सगळ्यात जास्त फोकस असणार आहे ते म्हणजे कन्सेप्ट क्लिअरिंगवर. त्याच्यामुळे सगळ्यांनी कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्या आहेत. आपण सुरुवात करूयात, चालेल? प्रश्न आपण सुरुवात करूयात कन्सेप्टला. त्याआधी पटकन सेशनला लाईक करून घ्या. चला फास्ट पटकन सेशनला लाईक हवाय तर मी कन्सेप्टला सुरुवात करते. कन्सेप्ट समजले की आपण एक चार पाच जे काही प्रश्न असतील ते घेऊयात, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट अजून छान कळतील. मग आपण पुढच्या भागामध्ये त्याचे प्रश्न पाहूयात. ओके, चला सगळ्यात पहिले जे काही तुम्हाला सांगायचं आहे तर बघा, आपण पहिलं इथे पहिलं घेऊयात. सगळ्यात पहिले समजून घ्यायचं आहे ते म्हणजे एक दोन तीन, आंबा, कुत्रा आणि मोगरा. आता मला सांगा, आंब्याचा आणि कुत्र्याचा, आंब्याचा आणि मोगऱ्याचा, कुत्र्याचा आणि मोगऱ्याचा, आंब्याचा आणि मोगऱ्याचा काही संबंध आहे का? काहीच नाही. याचा अर्थ काय होतो? कोणत्याही आकृतीचा किंवा ह्याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये अजून काय म्हणू शकतो, कोणत्याही आकृतीचा एकमेकांशी संबंध नाही किंवा या तिघांचा एकमेकांशी काहीच संबंध नाही. ओके, मग आता याचाच अर्थ काय झाला? कोणताही नाही. आपण जेव्हा म्हणतो की एकही गाय कावळा नाही, एकही गाय कावळा नाही, इथे काय म्हणणार? एकही आंबा मोगरा नाही, एकही आंबा कुत्रा नाही, एकही कुत्रा मोगरा नाही, हेच झालं. म्हणजे एक पण एक दोन नाही, दोन एक नाही, दोन तीन नाही, एक तीन नाही. हे सोपं होतं, समजून गेलं. दुसरी तिसरी जे काही पुढे आकृती असतील त्या व्यवस्थित समजून घ्या. मुंबई, महाराष्ट्र, महाराष्ट्र बरोबर, मुंबई, महाराष्ट्र आणि भारत. आता इथे नीट बघा, पहिला वर्तुळ, दुसरा वर्तुळ, तिसरा वर्तुळ, याचा अर्थ काय झाला? एकचा किंवा सर्व एक, दोन आहे, सर्व दोन, तीन आहे, सर्व एक, तीन आहे. आता इथे नीट नीट लक्ष द्यायचंय. काय सांगते मी? संपूर्ण मुंबई महाराष्ट्रात आहे, संपूर्ण महाराष्ट्र भारतात आहे, संपूर्ण मुंबई भारतात आहे. सर्वचा वापर झाला. सर्व मुंबई महाराष्ट्रात आहे, सर्व महाराष्ट्र भारतात आहे, याचाच अर्थ सर्व मुंबई महाराष्ट्रात आहे. आता नीट बघा, काही तीन एक आहे, काही तीन दोन आहे, काही दोन एक आहे. आता नीट बघा, भारतातला काही भाग महाराष्ट्रात आहे, भारतातला काही भाग मुंबईत आहे, बरोबर आहे, आणि महाराष्ट्राचा काही भाग मुंबई आहे, बरोबर आहे. जर पूर्ण मुंबई महाराष्ट्र असेल म्हणजे महाराष्ट्रामधला एक भाग म्हणजे काही भाग कोणी घेतला आहे? मुंबईने घेतलाय. जर संपूर्ण महाराष्ट्र भारतात आहे तर भारतातला काही भाग कोणी घेतलाय? महाराष्ट्राने घेतलाय. याचा अर्थ तुम्हाला काय कळतंय? जेव्हा आपण आतून बाहेर जातोय, छोट्या वर्तुळापासून मोठ्या वर्तुळाकडे येतोय तेव्हा सर्व वापरतो, जेव्हा आपण बाहेरून आत जातोय, जेव्हा मोठ्यापासून छोट्याकडे जातोय तेव्हा काही वापरतो. ही एक गोष्ट कळली की तुम्हाला सगळं समजेल, तुम्हाला सगळं व्यवस्थित येईल. ओके, ही झाली दुसरी. पुढे वळूयात. तीन, आंबा,
चिकू फळ. आता पुन्हा आंबा एक चिकू दोन फळ तीन. आता नीट बघा, सर्व एक दोन आहे म्हणजे सर्व आंबा फळ आहे का? सॉरी दोन नाही तीन, सर्व आंबा काय आहे? फळ आहे. पुन्हा सर्व दोन तीन आहे, सर्व चिकू काय आहे? फळ आहे. आता काही तीन एक आहेत, काही फळ काय आहे? आंबे आहेत. हो ना, सगळे फळ आंबे आहेत का? फळातले काहीच प्रकार आंबे आहेत. सेम काही तीन दोन आहे म्हणजे काही फळ काय आहे? चिकू आहे. आता नीट बघा, सर्व आंबे फळ आहे, सर्व चिकू फळ आहे. काही फळ आंबा आहे, काही फळ चिकू आहे. सगळ्यात महत्वाचं, एकही आंबा चिकू नाही म्हणजे एकचा दोन सोबत काहीच संबंध नाही, किंवा दोनचा एक सोबत किंवा एकचा दोन सोबत काहीच संबंध नाहीये. म्हणजे आंबा आणि चिकू हे दोघं काय आहेत? वेगळे वेगळे फळ आहेत, त्या दोघांचा काही संबंध नाहीये आपापसात. ओके, आता ह्याच्यावरच आधारित चौथी आकृती आहे. माता किंवा आई, आई शिक्षिका आणि स्त्रिया. शिक्षक नाहीये, शिक्षिका आहे, स्त्रीलिंग आहे. आई स्त्रीलिंगी, शिक्षिका स्त्रीलिंगी. सेम एक दोन तीन. आता बघा, सर्व शिक्षिका स्त्रिया असणार आहेत म्हणजे सर्व एक तीन आहे. सर्व आई स्त्रिया असणार आहेत, बरोबर. काही स्त्रिया शिक्षिका असणार आहे, काही स्त्रिया आई असणार आहे. सेम काही शिक्षिका आई असणार आहेत किंवा काही आई शिक्षिका असणार आहे. सेम झालं, बरोबर आहे. सर्व शिक्षिका स्त्रिया आहेत, सर्व आई पण स्त्रिया आहेत. काही स्त्रिया आई आहेत, काही स्त्रिया शिक्षिका आहेत. काही शिक्षिका या काय आहेत? आई आहेत. किंवा काही आई काय आहेत? शिक्षिका आहे. कारण की ह्या दोघांचा काय आहे? थोडासा संबंध आपण इथे दाखवलेला आहे. त्याच्यामुळे इथपर्यंत गोष्टी क्लिअर असतील, पटकन सेशनला लाईक करून घ्या. चला पटकन पुढल्या आकृतीकडे वळणार आहोत. ओके, पुढली आकृती आता व्यवस्थित समजून घ्यायची. पाचव्या क्रमांकाची आकृती आहे आपली. एक दोन तीन. आता तुम्ही काय घ्या? ठीक आहे, आपण आता हेच घेऊया. परत पिता डॉक्टर आणि आपण इकडे घेऊयात मांजर. मग एक दोन तीन. आता काही एक दोन आहे म्हणजे काही पिता डॉक्टर आहे, याचाच अर्थ काय झाला? तर काही डॉक्टर पिता आहेत. असू शकतात ना, असू शकतात ना मॅडम. आता कोणताही एक तीन नाही म्हणजे एकही पिता मांजर नाही. कोणताही दोन तीन नाही म्हणजे काय झालं? एकही डॉक्टर मांजर नाही. याच्याच उलट तुम्ही लिहू शकता तीन एक तीन दोन, बरोबर आहे. बघा, काही पिता डॉक्टर असतील किंवा काही डॉक्टर पिता असतील, पण पिताचा आणि मांजरचा काही संबंध नाही, डॉक्टरचा आणि मांजरचा पण काहीच संबंध नाही. म्हणून आपण त्यांना काय ठेवायचं? वेगळं वेगळं ठेवून द्यायचं. आता पुढलं सगळ्यात महत्वाचं आहे तुमचं सहावी सातवी आकृती वाटत, नाही सहावी आकृती सॉरी. एक दोन तीन, बरोबर आहे. काय सांगितलंय? एक दोन तीन. आपण आता इथे घेऊयात वडील
इथे घेऊयात आपण क्लार्क, नको हे नाही आवडत मला, चांगलं नाही वाटत म्हणजे आय मीन ते सोपं सोपं घेऊ याच्यापेक्षा आपण विद्यार्थी, खेळाडू आणि वादक कॉमन आहे, पण आता ह्याच्यावरनं चांगलं समजून देता येईल मला. एक दोन तीन बघ आता, काही एक दोन आहेत काही विद्यार्थी वादक आहेत, काही एक तीन आहे म्हणजे काही विद्यार्थी खेळाडू आहे, काही दोन तीन आहे म्हणजे काही वादक खेळाडू आहे. सेम याच्याच उलट, काही दोन एक आहे असं म्हटलं तरी पण चालेल म्हणजे काही वादक विद्यार्थी आहे, काही एक तीन म्हणजे काही तीन एक आहे काही खेळाडू विद्यार्थी आहे, आणि काही वादक खेळाडू आहेत किंवा काही खेळाडू वादक आहेत. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे ते म्हणजे एक दोन तीनचा एकमेकांशी काही संबंध आहे. एक दोन तीनचा म्हणजे तिहांचा. आता बघा, काही विद्यार्थी खेळाडू पण आहेत वादक पण आहेत, काही खेळाडू वादक पण आहेत विद्यार्थी पण आहेत, काही विद्यार्थी काही वादक विद्यार्थी पण आहेत खेळाडू पण आहेत, म्हणजे या तिघांचा काय आहे एकमेकांशी काही संबंध त्यांनी लावलेला आहे. बरोबर आहे. पुढचं सातवं पाहूयात आपण. आता पुढचं सातवं कशा प्रकारे येईल नीट पहा. राज्य, राष्ट्र आणि इथे घेऊयात आपण, आता इथे काय घ्यायचं ठीक आहे तुमचं आवडतं चिकू, नको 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 तुमचं आवडतं गुलाब नाही तर बटाटा असं काहीतरी ठीक आहे. आता बघा, एक दोन तीन, आता सर्व एक दोन आहे बरोबर ना, सर्व राज्य मिळून काय बनत, राष्ट्र बनत. काही दोन एक आहे म्हणजे राष्ट्रातला काही भाग कोणी घेतला आहे, राज्यांनी घेतला आहे. एकचा तीन सोबत कोणताच संबंध नाही म्हणजे गुलाब आणि राज्याचा काही संबंध आहे का, अजिबात नाही. गुलाब आणि राष्ट्राचा काही संबंध आहे का, अजिबातच नाही. बरोबर. आता मोस्टली असे ना सहाच वाक्य बनतात, जस की सर्व राज्य मिळून राष्ट्र बनत, राष्ट्रातला काही भाग राज्यांचा आहे. इथून बाहेर गेलो, सर्व वापरलं, आत आलो, काही वापरलं, राज्याचा आणि गुलाबाचा काहीच संबंध नाही, राष्ट्राचा आणि गुलाबाचा काहीच संबंध नाही. सेम गुलाब आणि राज्याचा नाही, गुलाब आणि राष्ट्राचा पण नाही. आता तुमचं शेवटचं आहे ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या. कॉमन उदाहरण घेते मी, प्रवासी, ट्रेन आणि बस. एक दोन तीन, काही एक दोन आहे म्हणजे काही प्रवासी ट्रेनने जातात, काही प्रवासी बसने जातात. बरोबर आहे. पण कोणताही एक तीन नाही, म्हणजे बस आणि रेल्वे काय आहेत, दोघं वेगवेगळे आहेत. ठीक आहे, एकदा पुन्हा सांगून देते मग आपण प्रश्नांकडे वळूयात. व्यवस्थित बघा, सगळ्यात पहिले काय सांगितलं, आंबा, कुत्रा आणि मोगरा, म्हणजे आंब्याचा कुत्रा सोबत, आंब्याचा मोगरा सोबत, कुत्र्याचा मोगरा सोबत, म्हणजे या तिघांसोबत एकमेकांशी काहीच ताळमेळ नाहीये, म्हणून हे तिघही काय आहेत, एकमेकांचा त्यांच्याशी काहीच संबंध नाही. दुसरी आकृती काय होती, मुंबई, महाराष्ट्र, भारत. मुंबई महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्र भारतात आहे,
याचाच अर्थ मुंबई भारतात आहे, पण भारताचा काही भाग महाराष्ट्राने घेतला, भारताचा काही भाग मुंबईने घेतला, महाराष्ट्राचा काही भाग मुंबईने घेतला आहे. सेम पुढचं, आंबा चिक्कू फळ. सर्व आंबा फळ आहे, सर्व चिक्कू पण फळ आहे, परंतु काही फळ चिक्कू आहेत, काही फळ आंबा आहेत, उरलेले बरेचसे फळ आहेत, बरोबर. पण आंबा आणि चिक्कू वेगळे आहेत. अजून पुढचं, चौथं, काही शिक्षिका आई आहे किंवा काही आई शिक्षिका आहे. सर्व शिक्षिका स्त्रिया आहेत, सर्व आई पण स्त्री आहेत, पण स्त्रियांमधल्या काही आई आहेत, स्त्रियांमधल्या काही शिक्षिका आहेत. पाचवी आकृती काय आहे तुमची? तुमची आकृती आहे पिता डॉक्टर, म्हणजे काही वडील डॉक्टर असतील, काही डॉक्टर वडील असतील, पण वडील आणि मांजरचा काही संबंध नाही, डॉक्टरचा आणि मांजरचा पण काही संबंध नाही. सहावं बघूया, काही विद्यार्थी खेळाडू, काही विद्यार्थी वादक, काही वादक विद्यार्थी, काही वादक खेळाडू, काही खेळाडू विद्यार्थी, काही खेळाडू वादक. याच प्रमाणे काही विद्यार्थी खेळाडू पण असतील आणि वादक पण असेल, म्हणजे या तिघांचा एकमेकांशी बराच संबंध इथे दिसत आहे, म्हणून आपण ही आकृती काढली. पुढची सातवी आकृती, सर्व राज्य राष्ट्र आहेत, राष्ट्राचा काही भाग राज्यांचा आहे, राज्य आणि गुलाबाचा, राष्ट्र आणि गुलाबांचा काहीच संबंध नाहीये. शेवटची आपली आठवी आकृती, ट्रेन प्रवासी बस. काही प्रवासी ट्रेनने जातात, काही प्रवासी बसने जातात, पण ट्रेन आणि बस यांचा काहीच संबंध नाहीये. ठीक आहे, याच्यावर आपण एक 10 गणित पाहूयात, जमलं तर. सगळ्यात पहिला दिलंय, खाली दोन विधाने दिली आहेत, त्यावरून कोणता निष्कर्ष सत्य आहे? विधान दिली आहेत, सर्व स्त्रिया पक्षी आहेत, काही स्त्रिया वृक्ष आहेत. निष्कर्ष, काही पक्षी वृक्ष आहे, सर्व वृक्ष पक्षी आहेत. एक सत्य, दोन सत्य, एक व दोन सत्य, एक व दोन असत्य. पहिले व्यवस्थित आकृती काढा. सर्व स्त्रिया पक्षी आहेत, सर्व स्त्रिया काय आहेत? पक्षी आहेत, आणि काही स्त्रिया काय आहेत? वृक्ष आहेत, बरोबर. आता व्यवस्थित पहा, काही पक्षी वृक्ष आहेत, पक्ष्यांचा हा एवढा भाग वृक्षांमध्ये कॉमन आहे, म्हणजे पहिला निष्कर्ष, बरोबर. सर्व वृक्ष पक्षी आहेत का? बघा, सर्व वृक्ष पक्षी अशी आकृती दिसते का आपल्याला? नाही, म्हणजे दुसरा निष्कर्ष चुकीचा आहे. यावरून आपलं उत्तर काय येत आहे? फक्त आणि फक्त एक सत्य. समजत असेल तर पटकन सेशनला लाईक हवंय, आणि मला कमेंटमध्ये सांगायला हवंय की कसं वाटतंय तुम्हाला, किंवा कसे कळले आहेत कन्सेप्ट, समजले आहेत, नाही समजले. आता ते कन्सेप्ट जर कळले तर तर्क व अनुमान तर समजेलच, पण तुम्हाला वेन आकृत्याही समजेल. म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे ती तुम्हाला दोन टॉपिकसाठी इम्पॉर्टंट आहे, एक म्हणजे वेन आकृत्या, दुसरं म्हणजे तर्क व अनुमान. चला पुढल्या प्रश्नावर जायचं. खाली दोन विधाने दिली आहेत, त्यावरून कोणता निष्कर्ष सत्य आहे? विधान, सर्व माणसे कुत्रे आहेत, सर्व कुत्रे मांजरी आहेत. निष्कर्ष सांगितला, सर्व माणसे मांजरी आहेत, सर्व मांजरी माणसे आहेत. फक्त निष्कर्ष एक सत्य, फक्त निष्कर्ष दोन सत्य, एक किंवा दोन सत्य, फक्त निष्कर्ष एक सत्य. आता किंवा असेल म्हणजे शक्यताची आकृती निघते, दोन तीन चार अशा कितीही आकृत्या निघतात. पोलीस भरतीची परीक्षा आहे म्हणून दोन पेक्षा जास्त आकृत्या काही निघत नाहीत. ओके, बरं, आपण विधानांवर आकृती काढून घेऊ. सर्व माणस कुत्रे आहेत आणि सर्व कुत्रे मांजरी आहेत. आता नीट बघा, सर्व माणसं मांजरी आहेत का? तर सर्व माणसं मांजरी हे आपल्याला दिसत आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येतंय? बरोबर येतंय. आता पुढे, सर्व मांजरी माणसं आहेत का? तर सर्व मांजरी काही माणूस दिसत नाहीये, बरोबर. मांजर आतमध्ये आणि माणूस बाहेर अशी आकृती आपल्याला दिसतीये का? अशी आकृती काही आपल्याला दिसत नाही, म्हणजे हे चुकलं, हे बरोबर. म्हणजे आता इथे पण आपलं उत्तर काय आलं? फक्त निष्कर्ष एकच सत्य आहे, पर्याय पहिलाच. ओके, समजतंय ना? मग लाईक का नाही होते रे? चला पुढे पाहूयात. पुन्हा खाली दोन विधानं दिली आहेत, त्यावरनं कोणता निष्कर्ष सत्य? विधानं काय दिली आहेत आपल्याला? सर्व मांजरी कुत्रे आहेत, सर्व उंदीर मांजरी आहेत. मॅडम, मांजर आणि उंदीर आणि काय तुम्हाला दिसत नाही काय दुसरं?
ठीक आहे, चला निष्कर्ष. सर्व मांजर उंदीर असल्याची शक्यता आहे. सर्व उंदीर कुत्रे असल्याची शक्यता आहे. एक सत्य दोन सत्य एक व दोन दोन्ही सत्य एक व दोन दोन्ही असत्य. आता सगळ्यांनी नीट विचार करायचा. आता जिथे शक्यता असते ना, जेव्हा आपण मोठ्या परीक्षा देतो ना, मोस्टली ते विधान पॉसिबिलिटी मध्ये जातं आणि ते योग्य असतं. पण आता इथे आपल्याला निश्चित विधान विचारलं आहे. किंवा वाले नाहीये, शक्यता वाले आपण वापरू शकत नाही. तर आता बघा, सर्व मांजरी कुत्रे आहेत आणि सर्व उंदीर मांजरी आहे, सर्व मांजरी कुत्रे आहेत. मग आता बघा, सर्व मांजरी उंदीर असल्याची शक्यता नाही, सर्व उंदीर कुत्रे असल्याची शक्यता आहे. म्हणून उत्तर काय येते? फक्त आणि फक्त पर्याय दुसराच येतो. व्यवस्थित पाहायचंय. चला पुढे. पुढचा, खाली दोन विधानं दिली आहेत, त्यावरून कोणता निष्कर्ष सत्य आहे? विधानं सांगितल्या सर्व कावळे गायी आहेत, काही गायी काळ्या आहेत. निष्कर्ष सांगितला काही गायी कावळे आहेत, सर्व गायी काळ्या नाहीत. फक्त एक सत्य, फक्त दोन सत्य, एक व दोन दोन्ही सत्य, एक व दोन दोन्ही असत्य. आता बघा, सर्व कावळे गायी आहेत आणि काही गायी काळ्या आहेत. मग आता ह्या वर्ण नीट बघा, काही गायी कावळे आहेत का? तर मी तुम्हाला काय सांगितलेलं, गायीपासून कावळे म्हणजे बाहेरून आत येतोय काही असेल, म्हणजे ते उत्तर काय आहे? बरोबर, सर्व गायी काळ्या नाहीत. आता हे काय देणार आम्ही, काही गायी काळ्या आहेत म्हणजे काही गायी काळ्या नाहीयेत. ठीक आहे, मग सर्व गायी काळ्या आहेत का? नाहीच आहे. म्हणून ते सुद्धा तुमचं काय येत आहे? बरोबरच येत आहे. म्हणून उत्तर काय येत आहे? एक व दोन दोन्ही सत्य येत आहे. ट्रिकी प्रश्न आहे की नाही? म्हणून तुम्हाला सांगते, जरा व्यवस्थित लक्ष द्या. आता थोडासा वेगळा प्रश्न आहे. खाली दोन विधानं दिली आहेत, त्यावरनं कोणता निष्कर्ष सत्य आहे? विधान, काही मुले घड्याळ आहेत, दिलीप हा मुलगा आहे. सर्व घड्याळे मुले आहेत, दिलीप घड्याळ आहे. काही मुले घड्याळ नाही, दिलीप घड्याळ नाही. आता जेव्हाही असा प्रश्न येतो तेव्हा मोस्टली तुम्हाला दोन आकृत्या काढाव्या लागतात. एक आकृती म्हणजे काही मुलं घड्याळ आहेत, दिलीप हा मुलगा आहे. दुसरं, काही मुलं घड्याळ आहे, दिलीप हा मुलगा आहे. ओके, आता नीट बघ, सर्व घड्याळे मुलं इथे पण नाही, इथे पण नाही. दिलीप घड्याळ आहे का? नाही, पण इथे दिलीप घड्याळ आहे. काही मुलं घड्याळ आहे, काही मुलं घड्याळ नाही. दिलीप घड्याळ नाही, बरोबर चूक. हे पूर्णपणे चुकलेलंच आहे. हे थोडंफार बरोबर आहे, हे थोडंफार बरोबर आहे, पण हे इथे पण बरोबर आहे, इथे पण बरोबर आहे. म्हणजे निश्चित कुठलं बरोबर आहे? तीन. आता काय बघा, मी काय सांगते, शाळेचा रिझल्ट लागला, काय सांगितलं? काही मुलं पास झाले. काही मुलं पास झाले याचा अर्थ काय झाला? उरलेले काही मुलं नापास झाले. त्याच प्रकारे काही मुलं घड्याळ आहेत याचा अर्थ उरलेले काही मुलं घड्याळ नाहीत. हे साधं सोपं होतं, हे साधं सोपं होतं. पटकन कंजूसपणा सोडा रे कंजूसले लोक. चला एखादा आपण किंवा वाला पाहूया. ओके, आता सगळ्यात महत्वाचं बघा, हे मोस्टली मी कुठे सांगत नाही, बॅचच्या विद्यार्थ्यांना सांगते, असं नाही काय नाही सांगत, याआधी सांगून झालेलं आहे माझं. ठीक आहे, खाली दोन विधानं दिली आहेत, त्यावरून कोणता निष्कर्ष सत्य आहे? विधान दिलं एकही बॉल बॅट नाही, एकही बॉल विकेट नाही. निष्कर्ष सांगितलं एकही बॅट विकेट नाही, सर्व विकेट्स बॅट आहे. जर फक्त निष्कर्ष एक सत्य असेल, फक्त निष्कर्ष दोन सत्य असेल, एक किंवा दोन सत्य असेल. जर निष्कर्ष एक व दोन यापैकी कोणताही निष्कर्ष सत्य नसेल, जर निष्कर्ष एक व दोन हे दोन्ही सत्य असतील. आता नीट लक्ष देते, आता कशा प्रकारे एक्सप्लेन करती, आता ह्याच्यावर मला कमेंट मध्ये उत्तर नकोय, डिस्कशन नकोय, जे सांगते ते नीट ऐका. आता आम्ही काय करणार, आम्ही काढणार आकृत्या. एकही बॉल बॅट नाही आणि एकही बॅट सॉरी एकही बॉल विकेट पण नाही. मग आम्ही बघणार एकही बॅट विकेट नाही, बरोबर सर्व विकेट बॅट आहे, चुकीचं. मग आम्ही उत्तर देणार एक, यस आमचं आलं.
असं का केलंय? काय आहे हे? तर नीट बघा, याच्यामध्ये नियम काय आहे? एक नियम आहे, काय आहे? जेव्हा दिलेली सर्व विधाने नकारार्थी, आता नकारार्थी म्हणजे काय मॅडम? नकारार्थी म्हणजे एकही नाही असतील तेव्हा दिलेले सर्व निष्कर्ष असत्य असतात. म्हणजे कोणताही निष्कर्ष सत्य नसतो. जेव्हा दिलेली सर्व विधान, इथे एक आणि दोन विधान दिले, दोन्ही विधान काय आहेत? नकारार्थी आहेत. म्हणजे त्यांचं सुरुवात एकही आणि शेवट नाहीने झालाय. अशा वेळेस काय करायचं? जर सगळेच्या सगळे विधान नकारार्थी असतील तर तुमचे दिलेले सगळे निष्कर्ष काय असतात? असत्य असतात. तेव्हा असे डायग्राम काढून टाइमपास न करता डायरेक्ट म्हणायचं, जर निष्कर्ष एक व दोन यापैकी कोणताही निष्कर्ष सत्य नसेल, याचा अर्थ दिलेले सगळे निष्कर्ष काय आहेत? असत्य आहेत. ठीक आहे, बरोबर आहे. चला समजलंय का? चला मग पटकन लाईक करून घ्या सेशनला. मस्ती मध्ये रे, मस्ती मध्ये. चला, खाली दोन विधाने दिली आहेत, त्यावरनं कोणता निष्कर्ष सत्य आहे? मॅडम तुम्ही युट्यूबला पण असेच आहात म्हणून बॅच मध्ये असे असतं का? स्ट्रिक्टली बॅच मध्ये पण आम्ही मस्तीच करतो, नाही म्हणजे अभ्यास पण करतो, मस्ती करत करतो. चला, विधान काय आहे? सर्व इमारती पाऊस आहे, सर्व पेपर इमारती आहे, सर्व कुत्रे पेपर आहे. निष्कर्ष, सर्व कुत्रे पाऊस आहे, काही पेपर पाऊस आहे, काही पाऊस इमारती आहे, काही पाऊस पेपर आहे. फक्त एक व दोन सत्य, फक्त दोन व तीन सत्य, फक्त एक दोन व तीन सत्य यापैकी नाही. मग आता नीट बघा, सर्व कुत्रे पेपर आहे, सर्व कुत्रे पेपर आहे, सर्व पेपर इमारती आहे, सर्व इमारती पाऊस आहे. जमलं का? जमलं. आपण या पावसाला इथंच लिहिलं. मग आता बघा, सर्व कुत्रे पाऊस आहेत, आतून बाहेर चाललंय, बरोबर. काही पेपर पाऊस आहेत, पेपर पाऊस सर्व पाहिजे होतो. काही पाऊस इमारती आहेत, पाऊस इमारती बाहेरून आत काही, बरोबर. काही पाऊस पेपर आहेत, बाहेरून आत काही, बरोबर. मग आता काय येत आहे तुमचं? एक दोन व चार सत्य. मग मॅडम इथे तर मग एक तीन आणि चार सत्य असा वाला पर्याय दिसतच नाहीये. मग आम्ही कुठे टिक करावं? तुम्ही परीक्षेमध्ये टिक करून यावं यापैकी नाहीला. आता यापैकी नाहीचं उत्तर, सॉरी, यापैकी नाही म्हणजे काय असतं रे? हा, यापैकी नाहीचा अर्थ हा असतो की तुमचं उत्तर दिलेल्या उत्तरांपेक्षा वेगळं आलंय. म्हणजे तुमचं जे उत्तर आहे ते पर्यायांमध्ये दिलेलं नाहीये. याचा अर्थ आपलं उत्तर काय हवं होतं? यापैकी नाही. उत्तर काय आहे? एक तीन आणि चार सत्य आहे. समजतंय का? हा, समजतंय ना? नाही तर म्हणाल मला काहीतरी. चला, लाईक द्यान काय? किंवा मला शोधतीये मी कधीपासून. सापडलं. काही गाजर वांगे आहे, काही वांगे सफरचंद आहे, सर्व सफरचंद केळी आहेत. काही सफरचंद गाजर आहे, काही केळी वांगे आहे, काही केळी गाजर आहे. एक सत्य, दोन सत्य, तीन सत्य, दोन किंवा तीन सत्य. जेव्हा ही किंवा येतं ना, तेव्हा आपल्या पॉसिबिलिटीच्या दोन तीन आकृत्या निघतात. बरं, आपण इथे पहिली आकृती पाहूयात. आता बघा, काही गाजर वांगे आहेत, काही गाजर वांगे आहेत, काही वांगे सफरचंद आहे, आणि सर्व सफरचंद केळी आहे. ही झाली तुमची पहिली आकृती. पहिल्या आकृतीवरनं हे चेक करा बरं, काही सफरचंद गाजर आहे का? काही सफरचंद गाजर नाही. काही केळी वांगी आहेत का? तर काही केळी वांगी आहेत. काही केळी गाजर आहेत का? काही केळी गाजर नाहीत. मग आता दुसरी आकृती कशी येणार आहे मॅडम आमची?
बरं आता दुसरी आठवती बघू आपण. गाजर, वांग, सफरचंद आणि काय आहे रे केळी. आता इथे सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं, ही आकृती कशाच्या आधारित काढली? काही सफरचंद गाजर आहे का? तर सफरचंद आणि गाजर तर नाही. काही केळी वांगी आहेत का? तर काही केळी वांगी आहेत. काही केळी गाजर आहेत का? तर काही केळी गाजर आहेत. मग आम्ही कुठलं उत्तर द्यावं आता मॅडम? आता आम्ही कुठलं उत्तर द्यावं? तर आता नीट बघा, हे चुकलं, हे चुकलं म्हणजे हे 100% चुकीचंच. एक ठिकाणी चुकलं, एका ठिकाणी बरोबर आलं म्हणजे 50% चुकीचं 50% बरोबर. पण हे दोन्ही ठिकाणी बरोबर आहे म्हणजे आता उत्तर काय येणार? आपलं पर्याय दुसराच येणार. आता असं नसतं की किंवा आलं म्हणजे किंवाचाच पर्याय बरोबर येईल. किंवाचा पर्याय केव्हा बरोबर येईल? हे चुकलं, हे चुकलं, हे बरोबर, हे चुकलं, हे चुकलं, हे बरोबर, म्हणजे दोघांमध्ये काय आहे? 50-50% शक्यता आहे. 50% चुकीचं 50% बरोबर तेव्हाच वापरू शकतो. इथे काय झालं आहे? पहिलं तर चुकलंच आहे, दुसरं बरोबर आहे, पण इथे ही गडबड आहे. मग या ऐकण्यासाठी आपण किंवा नाही वापरू शकत. मग अशा वेळेला आपल्याला निश्चित जे असेल तेच उत्तर द्यावं लागतं. म्हणून सांगते बॅच लावा, अजून छान समजेल. आता घ्या हाच प्रश्न घ्या. काही घड्याळे कोंबडे आहेत, सर्व स्फटिक घड्याळ आहे. काही कोंबडे स्फटिक आहेत, एकही स्फटिक कोंबडा नाही. एक सत्य, दोन सत्य, एक किंवा दोन सत्य, एक व दोन सत्य. काही घड्याळे काय आहेत? कोंबडे. काही घड्याळ कोंबडे आहेत. सर्व स्फटिक घड्याळ आहे. मग आता याला थोडीशी मोठी आकृती करते. घड्याळ स्फटिक ही आपली एक आकृती. दुसरी आकृती कशी काढणार मॅडम? स्फटिक, कोंबड, घड्याळ. आता नीट बघा, काही कोंबडे स्फटिक आहेत, काही कोंबडे स्फटिक आहेत का? अजिबात नाही. काही कोंबडे स्फटिक आहेत का? आहेत. एकही स्फटिक कोंबडा नाही, बरोबर. एकही स्फटिक कोंबडा नाही, चुकलं. बघा चुकलं, बरोबर बरोबर चुकलं. म्हणजे काय झालं? एकदा बरोबर येऊ, एकदा चुकीचं येईल. म्हणजे उत्तर कशावर येईल आपलं आता? किंवावर. मग आता व चा अर्थ काय आहे? एक आणि व. व म्हणजे काय? आणि वा म्हणजे काय? किंवा. ठीक आहे, बघा किंवा त्याचा शॉर्ट फॉर्म वा, आणि शॉर्ट फॉर्म व, हे दोन्ही काय आहे? वेगवेगळे आहेत. लक्षात ठेवा, नाही तर एक व दोन देऊन याल. एक व दोन म्हणजे काय? हे पण बरोबर, हे पण, हे पण आणि हे पण. म्हणून आणि किंवा व वापरतील. हा गडबड करू नका. काय ठीक आहे का? समजतंय का? चला मग आता शेवटचा एक प्रश्न बघूयात. खाली दोन विधानं दिली आहेत, त्यावरनं कोणता निष्कर्ष सत्य आहे? सर्व फळे पाने आहेत, काही पाने झाडे आहेत, एकही झाड घर नाही. निष्कर्ष, काही घर फळे आहेत, काही झाडे फळे आहेत, एकही घर फळ नाही. निष्कर्ष एक, निष्कर्ष दोन, निष्कर्ष तीन, निष्कर्ष एक किंवा तीन. बघा सर्व फळे पाने आहेत, सर्व फळ काय आहेत? पानं आहेत. काही पानं काय आहेत? झाड आहे. आणि एकही झाड घर नाही. ही झाली पहिली आकृती. दुसरी आकृती बघा, इथे दिलंय काही घर फळ आहे, बरोबर. तर हा एक घर ना फळांमध्ये टाकायचा. आता बघा सर्व फळ पानं आहे, काही पानं झाड आहे. आता एकही घर झाड नाही ना, मग घराला आणि झाडाला लांबच ठेवायचं. आता बघा काही घर फळ आहे का? नाही. काही घर फळ आहे का? हो आहे. काही झाडे फळे आहेत का? नाही. काही झाडे फळे आहेत का? नाही. एकही घर फळ नाही. एकही घर फळ नाही चुकीचं. हे 100% चुकलंय, पण या दोघांमध्ये काय आहे? 50-50% बरोबर आणि चूक. म्हणून आता तुमचं उत्तर काय येतंय? एक आणि सॉरी एक किंवा तीन बरोबर, म्हणजे एक किंवा तीन सत्य. आता समजलंय ना सगळ्यांना? हा काय, मला असं वाटतंय तुम्हाला काय सांगू, किती सांगू आणि किती नाही. तर काय करता, लिमिट आहे ना वेळेची.
काही डोळे कान आहे, काही कान हात आहे, निष्कर्ष एकही हात डोळा नाही, काही डोळे हात आहे। एक सत्य एक किंवा दोन सत्य, एक व दोन सत्य, एक व दोन दोन्ही असत्य। आता काही डोळे कान आहेत, काही डोळे कान आहेत, काही कान हात आहे। ही आकृती एक। दुसरी आकृती, काही डोळे कान आहेत आणि काही कान हात आहेत। झालं, आता बघा, एकही हात डोळा नाही, हात आणि डोळा नाहीच आहे। हाताने डोळा आहे की काही डोळे हात नाही, काही डोळे हात आहेत, म्हणजे काय आलं? एक किंवा दोन आलं। अरे खूप मजा आहे, खूप छान छान प्रश्न आहेत। खरं सांगते मी, तुम्ही येत नाही, तुम्ही शिकत नाही, म्हणून तर प्रॉब्लेम आहे। हा, तुम्हाला असं वाटतं की आता हे फसवणार, बॅच चालू झाली, हे आता काही बोलणार, मग तो तुम्ही यावं त्याच्यासाठी आहे। फीज काही जास्त नाही आहे ना, 2500 आहे मात्र। ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या विषयांच्या लाईव्ह लेक्चर भेटणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे PDF नोट्स भेटणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस बुक भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला डाऊट सेशन आहे, ज्यामध्ये तुम्हाला 50+ मॉक टेस्ट आहेत। मग अजून काय हवं आहे? 4 महिन्यांची बॅच आहे, दररोज लाईव्ह लेक्चर आहे, रेकॉर्डेड तुम्हाला वर्षापर्यंत आहे। एवढ्या सगळ्या गोष्टी फक्त 2500 आहेत। चला पटकन ऍडमिशन घ्या आणि 8233007373 नंबरवर कॉल करायचा आहे। बर, चला पुढे। सर्व विद्यार्थी मुलगे आहेत, सर्व मुलगे खेळाडू आहेत, वरील विधानांवरून कोणता निष्कर्ष निश्चितपणे निघतो? सर्व खेळाडू मुलगे आहेत, सर्व खेळाडू विद्यार्थी आहेत, सर्व मुलगे विद्यार्थी आहे, सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत, सर्व विद्यार्थी मुलगे आहेत, सर्व मुलगे खेळाडू आहेत। मग सर्व खेळाडू मुलगे आहेत का? नाही। सर्व खेळाडू विद्यार्थी आहेत का? नाही। सर्व मुलगे विद्यार्थी आहेत का? नाही। सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत का? आहे। सर्व केव्हा येणार? जेव्हा आपण आतून बाहेर येणार तेव्हाच। ठीक आहे, समजलंय का? थँक्यू फ्रॉम टीचर। ठीक आहे, आज इथेच थांबणार आहोत। सेशन आवडलं असेल तर सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा। जी माझ्या बॅचची फाईल आहे अशीच्या अशी तुमच्यासाठी उतरून आणलेली आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की मॅडम तिकडे वेगळं इकडे वेगळं शिकवतात। अजिबात नाही। जी काही कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे कुठलीच अडचण येणार नाही। ओके, कुठलाही निस्वार्थीपणा नाही आहे, एकदम छान गुरुच्या हिशोबाने मस्त। कुठली कळलं का? किती लक्ष आहे रे? हा, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, निस्वार्थी मनाने सगळे शिकवलं आहे। श्या, काही लक्ष नाही रे। काय झालं, डोकं हँग झालं काय? इतक्यातच? चला पटकन सेशनला लाईक करून घ्या, यात निस्वार्थी मनाने अजून तुमच्यासाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत, तुम्ही पण सेशनला लाईक करत राहा। ओके, आज इथेच थांबणार आहोत। जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बाय बाय, टेक केअर, हॅव अ ग्रेट डे, बी हॅपी, बी पॉझिटिव्ह, बी कॉन्फिडेंट। चलो, जय हिंद।